महेश प्रकाश नंदिनी राहणार मोमिनाबाद तालुका संग्रामपूर जिल्हा बुलढाणा. हे खरीप हंगाम वीज प्रक्रिया पद्धतीने भाग घेतलेला आहे. मला हे बायोलॉजी आरसीएफ कंपनीकडून बॉटल मिळाली आहे. एका किलोला हे 25 ml औषध टाकायचे आहे. याच्यामध्ये टाकली, याला हात न लावता अशी मिक्स करायची. अशी पूर्णपणे मिक्स केल्यानंतर पेरणीच्या आधी 2-3 तास हे अशी टाकून द्यायची. मग पूर्णपणे पेरणी यंत्र त्याच्यामध्ये अशी गोळा करून टाकून द्यायची. त्याच्यामुळे बुरशीचे प्रमाण कमी होते, पांढऱ्या मुलांची चांगली वाढ होते, उगम क्षमता खूप चांगली होते. सर्व शेतकऱ्यांना सांगतो, वीज प्रक्रिया करायच्या वेळेस हे औषध कोणती पण वापरा, पण वीज औषध लावा. धन्यवाद.